विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद म्हणायचं आहे आणि अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची आहे की काल आपण जो क्रॅश कोर्स लॉन्च केला होता, जबरदस्त तुमच्याकडून प्रतिसाद मिळाला। म्हणजे सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11 पर्यंत आम्ही फोन कॉल रिसीव्ह करत होतो। ओके, पण तरी देखील बरेचसे मिस कॉल आहेत अजून। कारण काय माहिती आहे का, एका स्टुडंटशी बोलेपर्यंत 3-4 मिस कॉल पेंडिंग असायचे। ओके, आणि मला माहिती आहे बऱ्याच जणांना कॉल काल कनेक्ट करता झालाच नाही माझ्याशी म्हणूया आपण। तरी देखील काळजी करू नका, 21 तारखेपर्यंत मी ॲडमिशन ठेवलेत। 21 तारखेला कोर्स आपला स्टार्ट होतोय म्हणूया आपण। गेल्या वर्षीच माझा अनुभव असाच होता, मी 2 दिवसात कोर्स स्टार्ट केला, म्हणजे डिक्लेअर केला आणि कोर्स स्टार्ट केला। कितीतरी मुलांना ॲडमिशन नाही घेता आलं। ओके, त्यावेळेस पण आमचा असाच अनुभव होता। खूप हे प्रेम दिसून येते ना बाळांनो, म्हणजे मला जो आनंद झाला तो मी शब्दात सांगू शकत नाही। आणि जबाबदारी पण आहे आता माझ्यावर, म्हणजे जो तुम्हाला मी कंटेंट प्रोव्हाइड करणार आहे तो बेस्ट असणार आहे। ओके, जसं बोललो जसं केलं तसं मी करतोच, लक्षात घ्या। त्याच्यामुळं काळजी काहीही करू नका। बरं, आजचं शेड्यूल मी तुम्हाला क्लिअरली काय सांगतोय बघा, की आज आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 11 पर्यंत आम्ही फोन कॉल रिसीव्ह करणार आहे। कसं आहे बघा, काल मी स्वतःहून फोन कॉल रिसीव्ह केले, आज मी कमी फोन कॉल रिसीव्ह करणार आहे। का? यूट्यूबवर लेक्चर्स प्रोव्हाइड करायचे आहेत। काल सांगतो, लक्षात घ्या, असं दिवसभर जे बोलून बोलून थकून गेलो होतो ना, पण थकवा जात होता केव्हा माहिती आहे का, जेव्हा समोरचा विद्यार्थी म्हणत होता ना की सर तुमच्याशी बोलायचंच होतं, तुमच्याशी बोलून। आणि सगळ्यात आनंद कुठं होत होता माहिती आहे का, की सर तुमचे लेक्चर्स खूप आवडतात, तुम्ही शिकवलेलं काय काय मुलांची भाषा तुम्ही शिकवलेलं पटकन डोक्यात जातं म्हणजे समजतं। मग जो आनंद होतो ना तो शब्दात व्यक्तच करता येणार एवढा तो आनंद आहे। आता होतं काय बघा, लक्षात घ्या की हा कोर्स ऑनलाईन आहे, त्याची फ्री नाही आहे, मला माहीत आहे हा फ्री नाही आहे, पण आम्ही फी कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न केलाय। पर सब्जेक्टचा फीचा विचार केला तर ते नथिंगच आहे। ओके, आणि काही विद्यार्थी मला म्हणले सुद्धा की त्यांनी त्यांच्या अकॅडमी जे जॉईन केल्या त्यांची लाखो रुपये फी भरले। ऑनलाईन क्लासेस झालेत पण बऱ्यापैकी समजलं नाही, पण तुमच्या लेक्चरपासून आम्हाला समजतंय। तुम्ही बघितलं, मी कुठल्या अकॅडमीला कधी नावं नाही ठेवणार, लक्षात घ्या, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते। माझ्या इथं मी काय करणार आहे की क्रॅश कोर्समध्ये बोर्ड आणि सीईटी बरोबर मी ताळमेळ ठेवणार आहे, लक्षात घ्या। रोज एक लेक्चरच घेतल्यामुळे काय होणार आहे, एकच टॉपिक, की तुम्हाला बोर्डच्या तयारीसाठी पण रोज वेळ मिळणार आहे। आपल्याला तसंच प्लॅनिंग करावं लागणार आहे। मॅथ्सला जगदाळे सर आहेत, फिजिक्स केमिस्ट्रीला मी आहे, ओके, आणि बायोसाठी आपले चव्हाण सर आहेतच। ओके, मग पीसीएम ग्रुप असेल किंवा पीसीबी असेल, काहींना पीसीएमबी पण हवं आहे, ते देखील आम्ही प्रोव्हाइड केलंय। म्हणजे मॅथ्सचं लेक्चर सकाळी होईल, दुपारी किंवा संध्याकाळी बायोचं लेक्चर त्या मुलांना मिळेल। पण मी एक रिक्वेस्ट करतो बाळांनो, एकच ग्रुप या स्टेजला ठरवला पाहिजे असं माझं मत आहे। आता दोन्ही ग्रुप करणारी मुलं आहेत, काही इश्यू नाही, लक्षात घ्या। आता मेन पॉइंट काय, मग यूट्यूबवरचे लेक्चर आता बंद होतील का? मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलंय, आता पण सांगतो, कधीच नाहीत बंद होणार। ओके, जोपर्यंत यूट्यूब सुरू आहे तोपर्यंत माझे लेक्चर्स यूट्यूबवरचे बंद होणार नाहीत। फॉर्म्युला सिरीज का थांबवली? 1 दिवसाचा गॅप घेतलाय बाळांनो, लक्षात घ्या। ते पण मी तुम्हाला सांगितलं ना, बोलून बोलून थकून गेलो होतो अक्षरशः। ओके, पण मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो, संध्याकाळी जसं दिवस संपल्यानंतर मेडिटेशन केलं ना बाळांनो, एक तास मी होतो, जगदाळे सर, साळुंके सर, आम्ही एकत्र मेडिटेशन करतो। रात्री जसं मेडिटेशन केलं ना, पुन्हा एनर्जी आली, लक्षात घ्या। म्हणजे मुद्दा असा आहे की मी तुम्हाला क्लिअरली सांगतो की मेडिटेशन हे खूप महत्त्वाचं आहे। हे का सांगतोय तुम्हाला सांगतो, की परिस्थिती पुन्हा बिघडत चाललेली आहे, तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे। पुन्हा घोषणा, पुन्हा लॉकडाऊन, पुन्हा पहिल्यासारखे जुने दिवस जे चांगले नव्हते। ओके, आता होतं काय, गव्हर्नमेंटनं डिक्लेअर केले की बऱ्याच जणांना गव्हर्नमेंटकडून मदत होणार आहे, पण आपल्याला माहिती आहे की ही तुटपुंच्या मदतीनं काय होणार आहे। मुद्दा कसा आहे मला सांगायचं माहिती आहे का, तो मुद्दा जर बाजूला ठेवूया, आपण पॉलिटिकल नको घुसायला, मेन मुद्द्यावर बोलूया। एक लक्षात घ्या, आता पालकांची मनस्थिती कशी आहे तुम्हाला मी सांगतो, की माझ्या क्लासमधल्या टॉपर्स काही मुली आहेत की ज्या हॉस्टेलमध्ये राहत होत्या। ओके, त्या गावी निघून गेल्या। माझ्याकडं मुलांसाठी सेपरेट हॉस्टेल आहे, माझं स्वतःचं नाही आहे, पण तिथल्या सगळ्या रूम आम्हीच घेतलेत क्लासच्या मुलांसाठी। 100% 12th स्टँडर्डची मुलं गावाला गेलेत। ओके, आता होतं कसं, मी त्यांना म्हणलं होतं नका जाऊ, आपल्याला ह्या महिन्यात खूप अभ्यास करायचा आहे। पण पालक म्हणण्यापेक्षा आईचं म्हणणं काय असतं, माझ्या मुलाला माझ्याकडं आणा। सिरियसली बाळांनो, आणि ते योग्यच आहे, काळजी असतेच ना। किंवा काहींचे आजी आजोबा असतात, ते म्हणतात कशाला ठेवले मुलाला तिकडं, घेऊन या इकडं।
मग इश्यू काय झालाय माहिती आहे का, की 12th स्टँडर्डची मुलं आता ऑलमोस्ट हॉस्टेलमधून गावी गेलेत. माझ्या इथूनच नाही, बऱ्याच ठिकाणी तसं घडलं असणार आहे. आणि गावाला गेलं की अभ्यास होत नाही हे लक्षात घ्या. इव्हन तुम्हाला साताऱ्यात सांगू का, की जेव्हा ऑफलाईन क्लासेस होते तेव्हा सगळ्या पालकांचं म्हणणं होतं तुमच्या इथं आल्यावर मुलगा अभ्यास करतो, घरी होत नाही अभ्यास. बाळांनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, ओके, आज थोडे कमी लेक्चर्स माझ्याकडून मिळतील, ओके, पण बोर्डसाठी माझ्याकडून तुम्हाला यूट्यूबवर मदत होणारच आहे. एक शेड्यूल तुमचं दिवसाचं 2-2 तासाचं मिळणारच आहे. ओके, मेन मुद्दा काय, तुम्ही रिलॅक्स राहू नका, याचा उपयोग करा. म्हणजे जे तुमचं पुढं गेलेले एक्झाम ना, त्याचा फायदा करून घ्या. गावाकडे जरी गेला असेल तर अभ्यास बंद करू नका. ओके, सुट्टीसाठी नाही गेलो आपण किंवा हे एन्जॉय करत नाही आहे आपण. एक्झाम ठरलेल्या वेळेतच होणार आहे, मेच्या आठवड्यात होणार म्हणजे होणार बोर्डची एक्झाम, लक्षात घ्या. आणि त्यानंतर CET साठी पुन्हा वेळ मिळेल. आता हे अशा टाइम टेबलवर मला पण काय करावं लागलंय, की क्रॅश कोर्स मी 21 एप्रिल ते 21 मे बोललोय, हा पहिला महिना लक्षात घ्या. आणि काय होणार आहे की शेवटच्या महिन्यात एक्झाम आपण कन्सिडर करूया, होईलच शेवटच्या आठवड्यात म्हणूया आपण, मे महिन्याच्या. मेन पॉईंट काय, मेची जून झाली तर क्रॅश कोर्स त्याप्रमाणे मी शिफ्ट करणारच आहे, लक्षात घ्या. बोर्डची एक्झाम झाल्यानंतर लगेच CET शक्यच नाहीये. ओके, पुन्हा 1-2 महिने जाणारच आहेत. मग क्रॅश कोर्सचा उरलेला पार्ट मी तेव्हा कव्हर करणार आहे. मग ह्या पहिल्या महिन्यात मी काय करणार आहे, की फिजिक्स असेल, मॅथ्स असेल, केमिस्ट्री असेल, जास्त वेटेज असणारे टॉपिक मी अगोदर कव्हर करणार आहे. मी काल पण बोललो होतो, आज परत बोलतोय. मग बोर्डला त्याचा फायदा होणारच आहे, लक्षात घ्या. मग जास्त वेळ नाही आहे, 21, आज 14 तारीख बरोबर, 21 तारखेपासूनच क्रॅश कोर्स सुरू होतोय. एक लक्षात घ्या, वेळ दिलाय मी तुम्हाला, म्हणजे जास्त वेळ घेतोय मी. ॲडमिशनसाठी 1 आठवड्याचा वेळ आपण वापरलाय, कारण मी तुम्हाला आत्ता सांगितलं की काय झालं, गेल्या वर्षी बऱ्याच जणांना कोर्स अटेंड करायचा होता, पण बघा ना, कॉलच त्यांना कनेक्ट झाला नाही. नशिबाचाच पार्ट म्हणूया आपण, म्हणजे कायम माझा फोन एंगेज येत होता. गेल्या वर्षी मी 1च नंबर दिला, तर यावर्षी मी 3 नंबर प्रोव्हाइड करतोय. म्हणजे या नंबरवर नाही लागला तर याच्यावर किंवा या नंबरवर ट्राय करा. ओके, आणि व्हिडिओमध्ये सुरू असताना मी लिंक खाली नंबर प्रोव्हाइड केलेच आहेत, बरोबर आहे. तुम्ही त्या नंबरवर सुद्धा, म्हणजे हेच नंबर आहेत, लक्षात घ्या, कुठल्याही नंबरवर कॉल करा. आणि बँक अकाउंट डिटेल्स ह्याच्यासाठी व्हॉट्सअपवर आम्ही मेसेज करायला सांगतोय आणि लगेच आम्ही डिटेल्स पाठवतोय. ओके, व्हॉट्सअप ग्रुप पण आम्ही क्रिएट केलेले आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला फोनवर आम्ही एक्सप्लेन करतो. मग पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. ओके, माझ्यावर जबाबदारी खूप वाढवलेली आहे तुम्ही. दोन्ही गोष्टी मी बरोबर हँडल करणार आहे, यूट्यूबवर पण लेक्चर्स आणि इकडं, आणि त्यातला आनंद वेगळाच आहे. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे, या वयात पण स्ट्रगल मला करावाच लागतोय. का, त्याशिवाय यश मिळणारच नाही. आणि मला असं स्ट्रगल तुमच्याकडून पण हवं आहे. रोज क्रॅश कोर्समध्ये 150-200 MCQ आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत. आपल्याला म्हणजे तुम्हाला, मी तुमच्या बरोबर असणाऱ्या डाऊट विचारा क्लिअर केले जाणार आहेत. PYQला भरपूर महत्त्व दिलं जाणार आहे, कारण माझा पूर्ण फोकस PYQवर असतो. ओके, त्याच्या बाहेरचं काय येणारच नाही, ही गॅरंटी आहे, लक्षात घ्या. ओके, आणि PYQ आत्तापर्यंत PYQचा विचार केला तर 4-5 हजार प्रश्न असतील टोटल, म्हणूया आपण 6,000 असतो तरी. पण डिलिटेडचा पार्ट विचार केला तर त्यातले 1000 क्वेश्चन किंवा त्याच्यापेक्षा जास्त कमी होणार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे काही काळजी करू नका, मी आहे तुमच्याबरोबर. अगदी मी तुम्हाला लास्ट टाइम बोललोय की CET सुद्धा क्रॅश कोर्स माझा त्यावेळेस पण होता, गेल्या वर्षी पण शेवटचे 10-15 दिवस मी रोज 8-8, 9-9 लेक्चर सुद्धा अपलोड केलेत. म्हणजे कष्ट मी घ्यायला तयार आहे. तुमचा सपोर्ट ठेवा बाळांनो. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.